धुळे तालुक्यातील देऊर परिसरात अतिवृष्टी व वादळ वाऱ्यामुळे कांद्यासह शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। घटनेची माहिती मिळताच धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर सुभा बच्चाव व आमदार कुणाल पाटील यांनी शेती बांधावर धाव घेत शेतकऱ्यांना धीर दिला आहे। प्रशासनाशी संपर्क साधत तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्या व शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली आहे। नुकतेच धुळे शहरासह जिल्हाभरात पावसाने हजेरी लावली। तालुक्यातील देऊर भागात पहिल्याच पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे। देऊर परिसरात अतिवृष्टीसह वादळ वारा झाल्याने शेतकऱ्यांच्या कांदा चाळीचे पत्रे उडून जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। त्यातच शेतात पाणी गेल्याने कांद्यासह इतर शेती पिकांचेही नुकसान झाले। विजेचे खांब उन्मळून पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला असून शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडला आहे। नुकसानीची माहिती मिळताच धुळे लोकसभा क्षेत्राच्या नवनिर्वाचित काँग्रेस खासदार डॉक्टर सुभा बच्चाव व धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी देऊर परिसरात शेतीच्या बांधावर प्रत्यक्ष जात नुकसानीची पाहणी करत नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे यासाठी जिल्हाधिकारीशी संपर्क साधून सूचना केल्या आहेत। काल देऊर शहरामध्ये अतिवृष्टी झाली आणि ढगफुटी झाल्यासारखं संपूर्ण वातावरण होतं। सगळ्या शेतांमध्ये त्या ठिकाणी पाणी आहे आणि ज्या काही कांद्याच्या साळे आहेत त्याचे पत्रे उडून गेलेले आहेत। कांद्यांमध्ये संपूर्णपणे पाणी गेलेलं आहे आणि वादळी वारा खूप जोरात होता। शेतकरी बांधवांना त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आपले सन्माननीय आमदार कुणालबाबा पाटील आणि आम्ही कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं आणि पंचनामे त्या ठिकाणी चालू आहेत। परंतु जे काही वीज पुरवठा आहे तो देखील खंडित झालेला आहे आणि त्या संदर्भात MSCBच्या अधिकाऱ्यांच्या कानावर टाकलेला आहे आणि तातडीने त्या ठिकाणी त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहे की संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांना पाठवून जे काही विजेचे खांब कोसळलेले आहेत ते देखील दुरुस्त करून वीज पुरवठा सुरळीत करावा आणि तातडीने जे काही पंचनामे झालेले आहेत तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत ही कशा पद्धतीने होईल त्या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू। प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे।